व्हिडिओमध्ये आपण 10th नंबरचा न्यूमेरिकल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 11 नंबरचा न्यूमेरिकल बघणार आहोत आणि जो तुमच्यासाठी IN प्लस 11 काय असेल तुमच्यासाठी IN. चला, ए बॉडी वेट्स द 5.6 किलोग्राम वेट. काय दिलं तुम्हाला? वेट दिलेलं. वेट ऑफ द काय दिलं? सरफेस ऑफ द अर्थ. म्हणजे काय दिलं? वेट ऑन द अर्थ. किती दिलं तुम्हाला? 5.6 किलोग्राम वेट दिलेलं. ऑन द सरफेस ऑफ द हाऊ मच विल बी द इट्स वेट ऑन द प्लॅनेट. काय विचारलं? हेच जर वेट जर मी प्लॅनेटवर गेलो तर किती दिसेल? आणि पुढे काय दिलं? प्लॅनेट वूज मास, म्हणजे प्लॅनेटचं मास दिले. प्लॅनेटचं मास दिले. तो काय दिलं तुम्हाला? 1/7 ऑफ द मास ऑफ द अर्थ. मास ऑफ द अर्थ. मग तुम्ही काय म्हणू शकता? MP/me. MP/me काय? 1/7. MP/me काय तुमचं? 1/7. रेडियस दॅट ऑफ द रेडियस काय दिलं? रेडियस ट्वाइस द ऑफ द अर्थ. म्हणजे काय दिलं? रेडियस ऑफ द प्लॅनेट काय? 2 टाइम्स ऑफ रेडियस ऑफ द अर्थ. रेडियस ऑफ द अर्थ. मग तुम्ही काय म्हणणार? RP/RE काय तुमचा? 2. RP/RE काय तुमचा? 2 आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता? RE/RP काय होऊन जाईल? RE/RP किती होऊन जाईल? 1/2. काय विचारलं तुम्हाला? वेट आणि हे विचारलेलं तुम्हाला, बरोबर की नाही? वेट ऑफ द प्लॅनेट आणि काय काय दिलेलं आहे? चल, वेट ऑफ द प्लॅनेट आपल्याला माहिती आहे ना. वेट इज इक्वल काय असतं? वेट इज इक्वल काय असतं? mg. आणि mg इज इक्वल काय म्हणतो आपण? कॅपिटल Gm/r². बरोबर की नाही? r². बघा, याच्याशी कंपॅरिझन करायचं आहे म्हणून मी काय केलं? इथला m कॅन्सल, इकडचं m कॅन्सल. म्हणजे काय राहिलं? G इज इक्वल काय? कॅपिटल Gm/r². पण आपल्याला डायरेक्ट कॅल्क्युलेशन जी विचारलं का तुम्हाला? नाही. तर तुम्हाला काय विचारलेलं आहे? मास ऑफ द प्लॅनेट विचारलेलं आहे. म्हणून काय करूया? वेट ऑफ द प्लॅनेट मी डायरेक्ट लिहितो. वेट ऑफ द प्लॅनेट लिहिण्यासाठी तुम्ही काय लिहिणार? कॅपिटल Gm/r² म्हणजे काय? RP². मग काय लिहिणार तुम्ही? WE/ कॅपिटल Gme/RE². ठीक आहे. याला काय करा? एकमेकांना डिवाइड करूया आपण. याला इक्वेशन 1 म्हणूया, इक्वेशन नंबर 2 म्हणूया. तुम्हाला विचारलं काय? तुम्हाला वेट ऑफ द प्लॅनेट म्हणून काय? इक्वेशन 1 डिवाइड बाय काय? डिवाइड बाय इक्वेशन 2 म्हणजे काय? WP/ काय? WE काय? कॅपिटल Gmp/RP² इंटू काय होऊन जाईल? वरती शिफ्ट होऊन जाईल RE² अपॉन काय? कॅपिटल Gme/m. ठीक आहे. सेम मास ठेवलेला आहे. मास सेम ठेवलेला आहे. फक्त मास ऑफ द प्लॅनेट चेंज होणार आहे. ठीक आहे. कॅपिटल G गेट कॅन्सल. रिमेनिंग काय राहिलं? फक्त तुमचं रिमेनिंग काय राहिलं? WP/WE इज इक्वल टू काय राहिलं तुमचं? MP/RP² इंटू काय? RE²/ME. फक्त आपण काय करून घेतलं? मास खाली आणून घेतलं. MP/ME इंटू काय? RE/RP ब्रॅकेटचं काय केलं? स्क्वेअर केला. चला, MP/ME काय? MP/ME काय? 1/7 आहे. RE/RP किती? 1/2 आहे. त्याचं काय करायचं आहे? स्क्वेअर करायचं आहे. म्हणजे काय? 1/7 इंटू किती? 1/4. काय? WP/WE. आपल्याला काय करायचं? WP काढायचं आहे. मग WP इज इक्वल काय? 7×4 = 28 म्हणजे काय? 28 इंटू किती? WE. चला, 1/28 इंटू WE ची व्हॅल्यू किती दिलेली तुम्हाला? 5.6. काय दिले? 5.6 दिलेले आहे. हां, म्हणजे 28 × 2 = 56. म्हणजे काय येणार आहे? WE काय येणार आहे? 1/28 म्हणजे काय? 0.2 किलोग्राम वेट.